शिवतीर्थावरची मनसेची बैठक आता संपली। मनसेच्या बैठकीमध्ये राज ठाकरे यांनी कामाचा आढावा घेतला। मतदार याद्यांबाबत आढावा घेण्याचं काम सुरू आहे। युतीबाबत निर्णय राज ठाकरे घेतील अशी माहिती बैठकीनंतर संदीप देशपांडे यांनी दिली। आज जो विषय होता, येणारी जी महानगरपालिका निवडणूक आहे त्या संदर्भात जे BLA नेमायचे होते ते कुठे राहिलेत कुठे नाही, या सगळ्या जो सन्मान्य राजसाहेबांनी आम्हाला जे काम दिलं होतं त्या कामाचा आढावा कुठपर्यंत आलाय, कुठे राहिलंय, कुठे कमी पडलोय आम्ही, त्याच्या संदर्भातलं मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी सन्मान्य राजसाहेबांनी आजच्या बैठकीमध्ये केल्या। BLA असतो त्याच्याकडे जो यादी भाग आहे, त्या यादी भागामध्ये अपेक्षा आहे की त्यांनी सगळ्यांची माहिती पाहिजे। त्यामुळे जो कोण बोगस मतदान कोण करतंय का, कोणी बोगस नाव नोंदणी केली आहे का, या संदर्भातली तपासणी करणं इझी होईल। या संदर्भातलं मार्गदर्शन सन्माननीय राज ठाकरेंनी केलं।